कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. पवार साहेब सातत्याने कोणाला तरी भेटत असतात. त्यांच्या भेटीला तसा काही अर्थ नाही. एक तिसरी आघाडी उभी राहावी म्हणून ते सातत्याने प्रयत्न करतात. ते काँग्रेसमध्ये जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हापासून ते प्रयत्न करत होते की एक तिसरी आघाडी उभी राहावी आणि मग काँग्रेसला ब्लॅकमेलिंग करायची. एक ब्लॅकमेलिंग करण्यासाठी त्यांची ही पद्धत आहे. राजकीय ब्लॅकमेलर म्हणून त्यांनी एक स्वतःचा कोपरा निर्माण केला आहे. म्हणून त्याच्यात त्यांना कधी यश मिळालं नाही. कारण का कसं आहे, तुम्ही 10 शाण्यांना एकत्र करू शकता, 10 चोरांना नाही. प्रत्येक चोर आपल्या कुठेतरी चोरी करावी, हात मारावा याच्यासाठी प्रयत्नशील असतो. म्हणून पवार साहेबांचा जो काय ही टोळी जमा करायची जी काय त्यांचा जो नेहमी प्रयत्न असतो तो कधीच यशस्वी झाला नाही. अशी अनेक जेवणं पवार साहेबांनी घातली आहेत, पण त्या मिठाला कोणच जागलं नाही, तेही कोणाच्या मिठाला जागलं नाही. म्हणून त्या जेवणाला आणि त्या मिटिंगला अवस्था नाही. हे काँग्रेसच्या काळापासून आणि त्याच्या अगोदरपासून पवारसाहेब करत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.